सर्वात अगोदर सर्वांना नमस्कार। मी रुपाली नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे। आत्ता मी ज्या ठिकाणी उभी आहे तिकडे तुम्ही माझ्या मागे बघू शकता महालक्ष्मी मातेचा गड आहे आणि गडाच्या पायथ्याशी आम्ही आहोत। तिथे पूर्ण पाण्याचा बघा पूर्ण मस्त धबधबा चालू आहे आणि इथूनच मी पुढे जाणार आहे अशाच एका ठिकाणी। तर तुम्ही माझ्यासोबत चला, आता आपण तिकडे जाऊ। वरून मुंबईच्या दिशेने इथून आपल्याला जायचं आहे मनोर। आम्ही ज्या ठिकाणी येणार होते त्या ठिकाणी आता आलेले आहेत। त्याचा हा बघा इकडे तांदुळवाडी लिहिलेला आहे आणि इथून आहे आता धबधबा। इथून आता आम्ही जाणार आहेत। त्याचप्रमाणे इथे काही लिहिलेलं आहे बघा, ग्रामपंचायतचा बोर्ड आहे त्याच्यावर जी ठिकाण आहे तिकडे फिरण्यासारखी ती पण आहेत। तर इथून हा आता धबधब्याकडे जाण्याचा मार्ग आहे। चला बघा, ग्रामपंचायतने किती सुंदर नियोजन केलेलं आहे। इथून तुम्हाला धबधब्याकडे जाण्यासाठी पूर्ण रोडला ॲरो केलेले आहेत। त्याचप्रमाणे पूर्ण ब्लॉक बसवलेले आहेत। सुंदर असं नियोजन केलेलं आहे। चला बघा, तर इथपर्यंत मोटरसायकल येऊ शकतात। 4 व्हीलर मेन रोडवर ठेवावं लागतील। आणि आता आहे आपला धबधब्याचा प्रवास। पर्यटकांची गैरसोय नाही केलेली मिळत। आणि पुढे आता बघा इथपर्यंत हा रस्ता आहे, ह्याच्या पुढे थोडीशी पायवाट आहे। समोर बघा किती सुंदर धबधबा आहे। हा आहे तांदुळवाडी ग्रामपंचायतच्या अंतर्गत येतो। मेन रोडवरनं जास्त चालायचं नाही आहे आणि इथे आल्यानंतर प्रत्येक रोडला असं ॲरो केलेला आहे का धबधब्याकडे जाणारा हा मार्ग आहे।
आणि इथे शनिवार रविवार पूर्ण गर्दी असते. आम्ही विकेंडला आलेले नाही आहेत, आम्ही ऑफ डेला आलेले आहेत, तरी पण पब्लिक भरपूर आहे इकडे. खूप सुंदर धरणं आहे, खूप वरून आहे आणि पाऊस असेल तर खूपच असेल म्हणजे आपण खालीच थांबू शकतो. इथे पूर्ण पर्यटक आंघोळीची मजा घेत आहेत. त्याचबरोबर बघा सगळीकडे कसं मस्त व्ह्यूज आहेत. करायचं आहे का ही जे पर्यटक येत आहेत ते इकडे प्लास्टिक बॉटल वगैरे कचरा टाकतात, त्याच्याबद्दल तुम्ही त्यांना पर्यटकांना काय संदेश देणार? पर्यटकांना माझा एकच संदेश आहे की तुम्ही येतात म्हणजे हौसेला मजेला, तर माझा एकच संदेश आहे का तुम्ही इकडे येऊन प्लॅस्टिकच्या बाटल्या फोडतात, हे न फोडता तुम्ही तो कचरा कृपया कचरा कुंडीत नेऊन टाकावा, अशी माझी अपेक्षा आहे. पर्यटकांना माझ्याकडनं पण विनंती आहे की आपल्याला निसर्गाने एवढा सुंदर धबधबा दिलेला आहे. प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये इतके धबधबे आहेत, त्याचबरोबर एवढे पर्यटक इकडे येतात, लोकांना रोजगार पण उपलब्ध होतो. पण एकच खंत असते की जे पर्यटक येतात ते असे प्लास्टिकच्या बॉटल हे कचरा पूर्ण ह्या आपल्या धबधब्यामध्ये टाकून जातात. ते जेणेकरून असं न व्हायला पाहिजे. समोर मेन रोडवरती डस्टबिन ठेवलेला आहे. जे पण तुम्ही इकडे कचरा होईल तो तुम्ही त्या डस्टबिनमध्ये टाकावा, हा मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करेन. मित्रांनो, तुम्हाला जर यायचं असेल तांदूळवाडी धबधब्याला तर हायवेने आल्यानंतर सफाळा वरई फाट्यावरून तांदूळवाडीला या आणि ट्रेनने येत असाल तर सफाळा स्टेशनला उतरा आणि तिथून शेअरिंग रिक्षा आहेत मॅजिक, तिथून तुम्ही तांदूळवाडीला येऊ शकतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय, टाटा आणि भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओला.